गुड आफ्टरनून एवरीवन स्टूडेंट, टुडे वी आर गोइंग टू लर्न एप्पल्स एंड बनानाज. एप्पल्स म्हणजे काय? सफरचंद. आणि बनानाज म्हणजे काय? केळी. बघा या ठिकाणी चित्र दिलेलं आहे ते कशाचं आहे विद्यार्थ्यांनो? बनानाजचं. ओके, आता बघा या ठिकाणी काय लिहिलेले आहे ते आता आपण आधी रीड करून घेऊया. बघा, लिसन, रिपीट अँड सिंग विथ ॲक्शन्स. आता बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही या ठिकाणी आहेत का? नाहीत. तर ही राईम जी आहे ती विथ ॲक्शन करून घ्यायची आहे. म्हणजेच काय? आपले जे हावभाव आहेत त्यासहित हे गाणं आपल्याला म्हणून घ्यायचं आहे. बघा, ऐका, माझ्याबरोबर म्हणा आणि हावभावांसह हे गाणे म्हणायचे आहेत. हे फक्त काय आहे विद्यार्थ्यांनो? एक गंमत म्हणून ही एक राईम तुम्हाला या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे. बघा, पेज नंबर 24 आहे, त्यामध्ये ही कविता दिलेली आहे. बघा विद्यार्थ्यांनो, यामध्ये कसे फेसची ॲक्शन, माउथची जी ॲक्शन आहे, ए ई आय ओ यू, हे जे ओवेल्स आहेत ते बोलताना आपले जे स्वर आपल्या तोंडातून बाहेर निघत असतात ते कशा पद्धतीने निघतात, आणि ते बोलताना आपण कशा पद्धतीने आपले माउथ, आपलं जे ओठांची हालचाल कशा पद्धतीने होते ते या ठिकाणी दिलेले आहे. बघा, सुरुवात आपण इथून करून घेऊया. बघा, आय लाईक टू इट ॲपल अँड बनानाज. आय लाईक टू इट ॲपल्स अँड बनानाज. आता बघा, ब बोलताना आपला जो ओट कसा होतो बरं का? सांगा बरं का? ब बनानाज. आय लाईक टू इट ॲपल्स अँड बनानाज. आता इट बोलताना आपले ओट जे आहेत ते एकमेकांपासून जरा लांब जात असतात, सॉरी जवळ येत असतात. आता नेक्स्ट बघूया आपण. बघा या ठिकाणी कसे ओट केलेले आहेत एकमेकांपासून, हे ओट वेगवेगळे दिलेले आहेत, दाखवलेल्याचं चित्र आहे. बघा, आय लाईक टू एट, आय लाईक टू एट ॲपल्स अँड बनानाज. आता ए ॲ ॲ बोलताना आपण काय करतो विद्यार्थ्यांनो? आपले जे ओट आहेत ते एकमेकांपासून दूर जात असतात. बघा या कवितेमध्ये आपल्याला फक्त ए ई आय ओ यू हे जे स्वर आहेत विद्यार्थ्यांनो ते स्वर कशा पद्धतीने बोलायचे असतात, आपल्या ओठातून ते कशा पद्धतीने निघतात बाहेर, एवढेच तुम्हाला कळणे महत्त्वाचे आहे. बरोबर, आता बघा नेक्स्ट, आय लाईक टू इट इट ॲपल्स. आय लाईक टू इट इट ॲपल्स अँड बिनीनीज. बी नी नीज. आता बी म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? बी म्हणजे असणे. इट म्हणजे काय? खाणे. लाईक म्हणजे आवडणे. नेक्स्ट बघूया. बघा आय लाईक टू आईट आईट ॲपल्स अँड बाय बा नानाज. काय? बाय नानाज. आय लाईक टू इट इट ॲपल्स अँड बाय नानाज. बघा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ओठ कसे झालेले आहेत? एकमेकांपासून लांब गेलेले आहेत. म्हणजे जे आय हे स्वर आहे यासाठी आपले ओठ कसे निघतात? एकमेकापासून लांब जात असतात. बरोबर, आय ॲपल्स. बघा, आय लाईक टू इट इट ॲपल्स अँड बनानाज. ओके, आता नेक्स्ट बघूया विद्यार्थ्यांनो काय आहे या ठिकाणी दिलेले. आता याचे ओठ कसे होत आहेत, म्हणजे कुठला उच्चार आहे? बघा, आ ओ ओचा कसा गोल आहे तसं त्याचा ओठांचा आकार कसा आला आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी? गोल आला आहे. बघा, आय लाईक टू ओट ओट ओपल्स अँड बनानाज. बघा, आय लाईक टू ओट ओट ॲपल्स अँड बनानाज. आता बघा विद्यार्थ्यांनो, हे वर्ड बोलताना त्याचे ओट कसे होत आहेत? एकमेकांपासून लांब अंतरावर होत आहेत आणि ओठांची पूर्ण गोल अशी गोळीसारखी होत आहे. बघा, त्याचे ओठ कसे झाले आहेत विद्यार्थ्यांनो? एकदम गोलगोल झाले आहेत. कशाचा उच्चार झाला आहे त्या ठिकाणी? बरोबर, ओ या शब्दाचा, या अल्फाबेटिकल वर्डचा. आता नेक्स्ट बघूया. बघा, आय लाईक टू ओट ओट ॲपल्स
I like to eat apples and bananas. I like to eat apples and bananas. आता बघा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तो काय म्हणतोय, मला काय आवडतं, ॲपल पण आवडतं आणि बनानाच पण आवडतो. पण मग बघा कशा पद्धतीने आता या ठिकाणी कशाचा उच्चार झालेला आहे. बघा विद्यार्थ्यांनो, वरील स्टांझामध्ये ईचा उच्चार झाला आहे आणि खालील स्टांझामध्ये ओचा उच्चार झालेला आहे, बरोबर. आता बघा, आय लाईक टू ओट ओपल्स अँड बोनोनोज. आय लाईक टू ओट ॲपल्स अँड बोनोनोज. बघा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी बघा ह्या मुलांचे चेहरे कसे झालेले आहेत. म्हणजेच काय, हे जे ए ई आय ओ यू हे जे स्वर आहेत ते बोलताना आपले जे फेस असतात, आपला जो चेहरा असतो तो कशा पद्धतीने होत असतो, कशा पद्धतीने तो उघडझाप होत असतो, ते ह्या ठिकाणी या कवितेमध्ये आपल्याला दिलेलं आहे. आता बघा या ठिकाणी काय मेन्शन केलेलं आहे, मुलांना ए ई आय ओ यू ही अक्षरे लक्षात राहण्यासाठी ही गमतीची कविता दिलेली आहे. बघा, स्पेलिंग, लेखन, वाचन इत्यादींसाठी तिचा उपयोग करणे अपेक्षित नाही आहे, बरोबर. म्हणजेच तुम्हाला याचे स्पेलिंग्स तर पाठांतर करायच्याच आहेत, परंतु याचे पाठांतर, ही कविता पाठांतर करायलाच हवी असेही काही दिलेले नाही आहे. परंतु आपण जे वर्ड बोलतो विद्यार्थ्यांनो, ए ई आय ओ यू हे जे लेटर बोलतो आपण, त्यावेळी आपले बोलण्याचा जो उच्चार असतो तो कशा पद्धतीने असतो, तो कशा पद्धतीने असायला हवा, ते आपल्याला समजणे महत्त्वाचे आहे. म्हणून ही राईम तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे. आता बघा या ठिकाणी काय सांगितलं आहे, रीड द वर्ड्स अलाउड, कॉपी देम इन युअर नोटबुक. हे शब्द मोठ्याने वाचायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहे. चला तर मग आधी मी बोलते आणि मग माझ्या पाठीमागून तुम्हाला बोलायचे आहे. नाव लेट स्टार्ट. नेम, केम, बी, मी. बीचा मीनिंग काय होतं विद्यार्थ्यांनो, असणे, आणि मी म्हणजे मला. फाईन, नाईन. फाईन म्हणजे छान, नाईन म्हणजे नऊ. कोन, कोन म्हणजे काय, शंकू. आणि बोन, कोन, बोन, बोन म्हणजे हाड. ट्यूब, क्यूब. ट्यूब मीन्स नळी, क्यूब मीन्स घन. बघा विद्यार्थ्यांनो, यावर आधारित एक ॲक्टिव्हिटी आहे, ती मी तुम्हाला आता करून दाखवते. बघा विद्यार्थ्यांनो, ॲपल्स अँड बनानाज यावरील ॲक्टिव्हिटी आहे. बघा, फिल इन द ब्लँक्स विथ ए ई आय ओ अँड यू. आता बघा, हे जे स्वर आहेत विद्यार्थ्यांनो, त्याचा वापर करून आपल्याला हे ज्या रिकाम्या जागा आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. आता बघा या ठिकाणी काय आहे, एन डॅश डॅश एम ई. आता डॅश डॅशच्या ठिकाणी आपण काय राईट करू शकू बरं का, म्हणजे एक अर्थपूर्ण वाक्य शब्द तयार होईल. करेक्ट, एन ए एम, एन ए एम ई, एन ए एम ई. नेम, नेम म्हणजे काय, तर नाव. ओके, नेक्स्ट बघू आपण. आता बघा, सी ओ एम डॅश डॅश. आता या ठिकाणी जी फिलिंग द ब्लँक आहे ती आपल्याला कम्प्लीट करायची आहे आणि काय यूज करायचं आहे, बघा, ए ई आय ओ अँड यू. ओके, सी ओ एम ई. ई वापरला तर काय होतं, कम. कम म्हणजे येणे, गो म्हणजे जाणे. आता बघा विद्यार्थ्यांनो, ए ई हे दोन ओवेल्स या ठिकाणी झालेले आहेत. आता नेक्स्ट बघूया, एफ डॅश डॅश एन ई. काय वापरता येईल बरं का, बरोबर, एफ आय एन ई. म्हणजेच काय, फाईन मीन्स काय, छान. आणि कम म्हणजे येणे. नेक्स्ट, सी डॅश डॅश बी ई. काय येईल बरं का या ठिकाणी, सी डॅश डॅश बी ई, सी यू बी ई, क्यूब. नंतर काय आहे बघा या ठिकाणी, सी डॅश डॅश एन ई. काय वापरता येईल विद्यार्थ्यांनो या ठिकाणी, कोन. आईस्क्रीमचा कोन आवडतो की नाही,
बरोबर तो कोण बरोबर। आता नेक्स्ट ऍक्टिव्हिटी काय आहे विद्यार्थ्यांनो बघा, राईट वर्ड्स बिगिनिंग विथ ए ई आय ओ यू, असे अर्थ असे शब्द तयार करायचे आहेत की त्यांचे जे हे जे लेटर्स लिहिलेले आहेत त्यापासून आपल्याला स्पेलिंग्स राईट करून घ्यायचे आहे। बघा या ठिकाणी काय तयार करता येईल मग आपल्याला, अँट, अँट मीन्स मुंगी किंवा ॲड, ॲडो टाईप येते ना ॲडव्हर्टाईज आपण प्रोग्राम बघतो त्यामध्ये, नंतर ई, ई पासून एक्स, नंतर एंड म्हणजे शेवट, आय, आय पासून बघा आईस म्हणजे बर्फ किंवा इफ, नेक्स्ट ओ, ओ पासून ऑक्स नंतर ऑफ, यू या लेटर पासून बघा यू एन सी एल ई अंकल किंवा युनियन किंवा ओनियन, ओके सॉरी युनियन अम्ब्रेला, अशा पद्धतीने विविध लेटर्सपासून शब्द आपण तयार करू शकतो। आता बघा विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने तुम्हाला देखील तुमच्या नोटबुकमध्ये असंख्य असे विविध असे शब्द तयार करायचे आहेत। चला तर विद्यार्थ्यांनो आज तुम्हाला जो घटक शिकवलेला आहे, चला तर विद्यार्थ्यांनो आज जे तुम्हाला ॲपल्स अँड बनानाज हा घटक शिकवलेला आहे तो तुम्हाला लक्षात आलाच असेल बरोबर। यावर आधारित मी तुम्हाला स्पेलिंग्स हार्ड वर्ड्स पाठवणार आहे, ते तुम्हाला पाठांतर करायचे आहेत आणि ॲक्टिव्हिटी देखील तुम्हाला तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायची आहे। ओके थँक्यू।